नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे MHT-CET रिझल्ट संदर्भात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताचा लाईक करून द्या, कारण की तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही आहे. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून जी बाजूला बेल आयकन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती नक्की क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळत राहील आणि तुमच्याकडून कोणतीही अपडेट मिस होणार नाही आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. दुसरी सूचना तुमच्यासाठी अशी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला लवकरात लवकर जॉईन व्हा. कारण की विद्यार्थी मित्रांनो, तिथे मी तुम्हाला MHT-CET बाबत जे काही पुरावे असतात, जे काही छोटे-मोठे अपडेट असतात ते तुम्हाला तिथे देत असतो. तर जॉईन व्हायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे किंवा तुम्हाला कमेंट्समध्ये फक्त आज काय नवीन लिहून पाठवायचं आहे. जो विद्यार्थी आपल्याला आज काय नवीन लिहून पाठवेल त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्या विद्यार्थ्याकडून कोणती अपडेट मिस होणार नाही आहे. म्हणून आज काय नवीन लिहून पाठवा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. आता महत्त्वाचं मित्रांनो बघा, की MHT-CET रिझल्ट 18 तारखेला जाहीर होणार. त्यानंतर सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला सर्वात अगोदर मी पुराव्यावरती घेऊन जातो आणि संपूर्ण माहिती लक्षपूर्वक समजावतो, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता CET सेलकडून महत्त्वाची अपडेट आली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला सर्वांना माहिती असेल ही अपडेटसुद्धा तुम्हाला मिळाली आहे आणि या बाबतीत मी तुम्हाला डेडिकेटेड एक व्हिडिओ बनवून दिलेला होता. त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली होती. तर मित्रांनो बघा, MHT-CET 2020 संबंधात महत्त्वाची अपडेट होती ग्रीव्हन्सेस अँड रिझल्ट शेड्यूल संबंधात. तर यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुमची आन्सर की मित्रांनो बघा कधी येणार होती, तर तुमची आन्सर की यामध्ये सांगितलेलं आहे 10 नोव्हेंबरला तुमची आन्सर की येणार होती आणि आन्सर की आलेली आहे. त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल म्हणजे ट्यूसडेला तुमची आन्सर की येणार होती. त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल की तुमची आन्सर की आल्याच्या नंतर जर तुमच्या आन्सर कीमध्ये काही तुमचे सब्जेक्ट जे काही तुमचे प्रश्न असतील ते जर मिस्टेक असतील, जर तुमचे प्रश्न तुम्ही उत्तर हे अगदी बरोबर दिलं असेल, पण CET सेलकडून म्हणजे जे काही चेकिंग झाली तुमची, तर त्या ठिकाणी जर तुमची प्रश्नांची उत्तरं बरोबर असून सुद्धा चुकीची दिली असेल, तर तुम्हाला ऑब्जेक्शन करता येणार होते. ठीक आहे. तर तुम्हाला ऑब्जेक्शन करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तारीख दिली होती 10 नोव्हेंबर. म्हणजे ज्या दिवशी तुमची आन्सर की आली त्या दिवसापासून ते 12 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्शन करायची डेट दिली होती. म्हणजेच 10, 11 आणि 12 हे 3 दिवसामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन करायचे होते. ठीक आहे. तर बहुतेक विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन सुद्धा केले असतील. आता महत्त्वाचं तुम्ही जर बघितलं असेल तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो की ऑब्जेक्शनची डेट ही निघून गेलेली आहे. ठीक आहे. आता तुम्ही बघितलं असेल तर रिझल्ट संदर्भात, तर रिझल्ट संदर्भात तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यावेळेस मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता रिझल्ट संदर्भात त्यांनी ऑफिशियलरित्या सांगितलेलं आहे की ऑन ऑर बिफोर 28 नोव्हेंबर 2020 म्हणजेच की 28 नोव्हेंबर 2020 च्या पहिले तुमचा रिझल्ट हा घोषित केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे 28 नोव्हेंबर 2020च्या आत तुमचा रिझल्ट हा जाहीर केला जाईल असं सांगितलेलं आहे. मग मित्रांनो 28 नोव्हेंबर 2020च्या आत मग रिझल्ट कधी घोषित होईल? तर या बाबतीत विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाले, कारण की त्यांनी फिक्स तारीख कोणती डिसाईड केली नाही किंवा फिक्स तारीख त्यांनी अनाऊन्स केलेली नाही आहे. पण 28 नोव्हेंबर 2020च्या आत ते रिझल्ट नक्की लावतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता 28 तारीख मित्रांनो अजून लांब आहे, तुम्हाला सर्वांना माहीत असेल, पण आताची तारीख तुम्ही बघितली 13 तारीख तुमची आहे. ठीक आहे. 28 तारखेच्या आत रिझल्ट लागणार आहे. मग तुमच्याकडे किती दिवस उरतात, ह्या दिवसामध्ये तुमची लिस्ट तुमचा रिझल्ट हा कधी लागेल, तर सविस्तर तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण आणखी एका पुराव्यावरती जाऊया आणि संपूर्ण माहिती बघूयात, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा पुराव्यावरती तो आहे. तर त्या पुराव्यामध्ये सांगण्यात आलं आहे, तुम्ही बघू शकता ऑफिशियलरित्या हे परिपत्रक होतं आणि यामध्ये सांगण्यात आलं आहे की 30 नोव्हेंबर 2020च्या अगोदर तुमचे फर्स्ट इयरचे ॲडमिशन हे झाले पाहिजे असं सांगण्यात आलं आहे. म्हणजेच की 30 नोव्हेंबर 2020च्या तुमचे ॲडमिशन हे कंप्लीट झाले पाहिजे सांगण्यात आलं आहे. आता मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर 30 नोव्हेंबर आणि तुमची आताची तारीख मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तर 13 तारीख तुमची आहे आणि CET सेलकडून सांगण्यात आलं आहे की 28 तारखेच्या तुमचा रिझल्ट हा घोषित केला जाईल आणि यामध्ये सांगण्यात आलं की 30 नोव्हेंबर 2020च्या तुमचे फर्स्ट इयरचे ॲडमिशन कंप्लीट झाले पाहिजे. तर मित्रांनो आता रिझल्ट कधी लागेल आणि जर ॲडमिशन 30 नोव्हेंबरच्या आत कंप्लीट झाले पाहिजे, मग तुमच्याकडे ॲडमिशनसाठी स्टार्टिंग डेट काय आहे? कोणत्या तारखेपासून तुमचे ॲडमिशन स्टार्टिंग होतील? तर त्या बाबतीत मी तुम्हाला डेडिकेटेड एक व्हिडिओ बनवून देईल, जर तुमची डिमांड असेल तर, आणि त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे
की कशाप्रकारे तुम्ही कोणत्या फील्डला ॲडमिशन घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगले चान्सेस असतील. म्हणून कमेंट्समध्ये टाईप करायला विसरू नका, जर त्यासाठी तुम्हाला डेडिकेटेड व्हिडिओ हवा असेल तर. ठीक आहे. तर कमेंट्समध्ये नक्की टाईप करून पाठवा. आता महत्त्वाचं मित्रांनो, की 30 नोव्हेंबर 2020च्या तुम्हाला ॲडमिशन कंप्लीट करायचे आहे. फर्स्ट इयरच्या सांगण्यात आलं आहे. मग तुमचे मित्रांनो त्यासाठी 15 दिवस किंवा 20 दिवस तुमच्या अगोदर ॲडमिशन स्टार्टिंग झाले पाहिजे. पण आताची तारीख तुम्ही बघितली 13. मग मित्रांनो 28 नोव्हेंबर 2020च्या तुमचा रिझल्ट डिक्लेअर केला पाहिजे आणि याची तारीख ही 13. याचा अर्थ असा विद्यार्थी मित्रांनो, की तुमची जो रिझल्ट आहे, तर रिझल्ट हा मित्रांनो तुमचा 13 तारखे मित्रांनो तुम्ही बघू शकता 18 तारखेपासून. आता 13च्या नंतर मित्रांनो सांगता येत नाही, 13 तारखेच्या नंतर सुद्धा लागू शकतो, कारण की CET ऑफिशियल किंवा नोटिफिकेशन आलेली नाहीये. पण मित्रांनो 18 तारीख ते तुमची ती 25 तारीख मित्रांनो, या तारखेच्या दरम्यान तुमचा रिझल्ट हा घोषित केला जाऊ शकतो. 18 ते 25 तारीख. पण मी तुम्हाला सांगितलेलं 18 तारीख. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, की 18 ते 25 तारखेच्या दरम्यान तुमचा रिझल्ट हा घोषित केला जाऊ शकतो. म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. रिझल्ट लवकरच लागणार आहे आणि तुमचे ॲडमिशन सुद्धा कंप्लीट होईल. तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की टाईप करू शकता, जर तुमचं ॲडमिशन तुम्हाला सर की कोणत्या फील्डला घ्यायचं, तर तुम्हाला संपूर्ण मी त्याविषयी एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवून देऊ शकतो आणि त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगू शकतो, की कशाप्रकारे तुम्ही जर या फील्डला गेलात तर तुमचं ॲडमिशन आणि तुम्हाला स्कोप सुद्धा असणार आहे. नक्की कमेंट्समध्ये टाईप करायला विसरू नका. आणखी तुमच्यासाठी महत्त्वाची पुढे माहिती लक्षपूर्वक बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता महत्त्वाची सूचना अशी आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा पुरावा म्हणजे असा, की मी तुम्हाला यावरती हे जो पुरावा आहे तर हा दाखवला होता तुम्हाला अगोदर सुद्धा. पण महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी अशी, काही विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितले नसते, काहींनी बघितले असते, पण त्यांना सुद्धा जाणून घेणं हे महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो बघा, लोकमत पेपरमध्ये आलेली बातमी होती, इंजिनिअरिंग प्रवेशासाठी CET अट शिथिल करा अशी मागणी केली जात आहे. तर CETची जी अट आहे तर ती शिथिल करा सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, संस्था चालक संघटनेची मागणी आहे, अभियांत्रिकीच्या जागा रिक्त राहणार. तर मित्रांनो संपूर्ण बातमी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येईल. आणि स्पीडली वाचतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जास्ती वेळ वाया जाणार नाहीये. ठीक आहे. तर JEE नीट सारख्या प्रवेशपूर्व परीक्षांसाठी अर्ज भरूनही अनेक विद्यार्थ्यांनी परीक्षाच दिली नाही. हीच परिस्थिती CET परीक्षेत दिसून आली. परिणामी यंदा दरवर्षीपेक्षा अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेशात चांगलीच घट होणार आहे. राज्य शासनाने यंदा अभियांत्रिकी प्रवेशासाठी CETची अट शिथिल करावी अशी मागणी संस्थाचालक संघटनेने केली आहे. तर मित्रांनो, इंजिनिअरिंग प्रवेशासाठी CETची अट शिथिल करावी अशी मागणी संस्थाचालक संघटनेने केलेली आहे. ठीक आहे. तर अभियांत्रिकीसह इतर व्यावसायिक पदवी अभ्यासक्रमाचे रिक्त जागांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी राज्य सरकारने प्रवेशासाठीची अट शिथिल केली. त्यामुळे 12वीत भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित म्हणजेच की PCM ग्रुप. मित्रांनो PCM ग्रुप तुम्हाला सर्वांना माहिती असेल, फिजिक्स, केमिस्ट्री आणि गणित म्हणजे मॅथ, व भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र म्हणजे PCB या ग्रुपमध्ये 45% गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश मिळणार आहे. तर सांगण्यात येत आहे, CET परीक्षेत किमान गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा अभियांत्रिकी अभ्यासक्रमास प्रवेश घेता येणार आहे. मात्र यंदा CET परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुमारे 35% घटली आहे. CETची जी काही परीक्षा आहे मित्रांनो, ती देण्याची विद्यार्थ्यांची संख्या ही मित्रांनो 35% घटलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर त्यामुळे मित्रांनो अभियांत्रिकी अभ्यासक्रमाचे प्रवेश घटणार आहेत. मागील मागील वर्षी अभियांत्रिकी प्रवेशाच्या सुमारे 45% जागा रिक्त राहिल्या होत्या. 45% जागा ह्या रिक्त होत्या. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तर यामध्ये सांगण्यात आलं आहे, की केवळ महाराष्ट्रात अभियांत्रिकी प्रवेशासाठी CET प्रवेशाची अट बंधनकारक केली आहे. देशातील इतर राज्यांमध्ये CETमधून प्रवेश दिल्यानंतर रिक्त जागांवर CET परीक्षा न दिलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. म्हणजे मित्रांनो फक्त महाराष्ट्रामध्येच असा नियम आहे, की CETची जर तुम्ही CET दिली तरच तुम्हाला मित्रांनो प्रवेश दिला जातो. पण मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तर इतर राज्यांमध्ये तसं नाहीये. इतर राज्यांमध्ये असं मित्रांनो, देशातील इतर राज्यांमध्ये CETमधून प्रवेश दिल्यानंतर ज्या काही रिक्त जागा असतात, तर त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी CET नाही दिली, तर त्या विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, अशी इतर राज्यांमध्ये अट आहे. ठीक आहे. त्यानंतर राज्यपाल व उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांनी याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन CET परीक्षेची अट रद्द करावी अशी मागणी केली जाते. म्हणजे जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांनी CET दिली नाही, तर त्यांना सुद्धा प्रवेश दिला जाऊ शकतो. अशी अट रद्द करा सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, शैक्षणिक वर्ष 2019 आणि 20 अभियांत्रिकी प्रवेश स्थिती कशी होती. तर यामध्ये सांगितलं आहे, महाविद्यालय संख्या 384 होती महाविद्यालयांची संख्या. प्रवेश क्षमता किती मित्रांनो, तर 1,34,366 आणि झालेले प्रवेश किती होते, तर 75,971 आणि रिक्त जागा ह्यामध्ये किती होत्या, तर 61,395 जागा ह्या रिक्त होत्या. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप जागा सुद्धा रिक्त राहत असतात. तर अशा प्रकारे तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती आली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण की यासंबंधी तुम्हाला संपूर्ण नॉलेज दिले, संपूर्ण पुरावे असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, कारण की तिथे मी तुम्हाला अशी संपूर्ण अपडेट देत असतो. आणि जर तुमचा काही प्रश्न असेल आणि जो तुम्हाला मला थेट विचारायचा असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलसमोर तुम्हाला जॉईन बटन दिले मित्रांनो बघा निळ्या रंगात, तर ते जॉईन बटनला क्लिक करून तुम्ही आपली मेंबरशिप घेऊ शकता. तिथे मी तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन हे करत असतो.
असतो. तर जॉइन बटनला क्लिक करून आपली मेंबरशिप घेऊन आपल्या परिवारामध्ये सहभागी व्हायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनलला जॉइन व्हायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे किंवा तुम्हाला कमेंट्समध्ये फक्त आज काय नवीन लिहून पाठवायचं आहे. म्हणजे जेणेकरून तुम्हाला मी स्वतः जॉइन करून घेणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.